बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. संचारबंदी असूनही अनेक नागरिक रस्त्यावर गर्दी करतायत, त्यामुळे शनिवारपासून गर्दीच्या ठिकाणी मोबाईल व्हॅनद्वारे रॅपिड अँटीजन चाचणी केली जाईल अशी सूचना प्रशासक डॉक्टर कादंबरी बलकवडे यांनी अधिकाऱ्यांना दिली. दरम्यान सोशल डिस्टन्सिंगचं उल्लंघन केल्याबद्दल दसरा चौकातील एका बँक अधिकाऱ्यांना डॉक्टर बलकवडे यांनी धारेवर धरलं. नियमांचं पालन होत नसेल तर थेट कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला. विनाकारण रस्त्यावर फिरत असाल तर महापालिकेची व्हॅन तुमची अँटीजन टेस्ट करेल आणि जर काय तुम्ही पॉझिटिव्ह आलात तर डायरेक्ट तुमची कोरोना उपचारासाठी दवाखान्यात रवानगी होईल. होय, असा आदेश आज महापालिका आयुक्तांनीच दिलाय. त्यामुळे उगाचच रस्त्यावर फिरणाऱ्यांना सावधान, महापालिकेच्या व्हॅनची तुमच्यावर नजर आहे. अत्यावश्यक सेवेच्या नावाखाली होणाऱ्या गर्दीमुळे कोरोनाचा प्रादुर्भाव आणि धोका लक्षात घेऊन मोबाईल व्हॅनद्वारे रॅपिड अँटीजन चाचणी करण्याच्या सूचना प्रशासक डॉक्टर बलकवडे यांनी उपायुक्त निखिल मोरे यांना दिल्यात. ज्या ठिकाणी गर्दी होईल त्या ठिकाणी महापालिकेच्या पथकाद्वारे शनिवारपासून थेट कोविड चाचणी होणार आहे. या चाचणीत एखादा रुग्ण पॉझिटिव्ह आढळल्यास त्याला तत्काळ विलगीकरण कक्षात पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सावध व्हावं. शनिवारपासून कधीही तुमची टेस्ट होऊ शकते आणि चुकून जरी पॉझिटिव्ह आला तर चंबू गबाळ बांधून थेट कोविड सेंटरला जावं लागेल. दरम्यान आज प्रशासक डॉक्टर कादंबरी बलकवडे दसरा चौकाकडून विनस कॉर्नरकडे जात असताना कॅनरा बँकेसमोर मोठी गर्दी दिसली. डॉक्टर बलकवडे यांनी गाडी थांबवून थेट बँक अधिकाऱ्यांना बाहेर बोलावलं. रस्त्यावरच त्यांची कान उघाडणी करत थेट कारवाईचा इशारा दिला. बँकेसमोर गर्दी होता कामा नये, गर्दी कमी करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना पास द्या अशा सूचना बलकवडे यांनी दिल्या.